नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधानसभा पोटनिवडणुकीत वांद्रे पूर्व मतदारसंघात शिवसेनेच्या तृप्ती सावंत यांच्याकडून नारायण राणे यांचा पराभव. सांगलीतल्या कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुमन पाटील यांचा 1 लाखाहून अधिक मताधिक्याने विजय. वांद्रे पूर्व पोटनिवडणुकीतलं यश हा निष्ठेचा विजय. उद्धव ठाकरे. जनतेनं विकासापेक्षा भावनेला कौल दिला असून त्याचा स्वीकार केल्याची नारायण राणे यांची प्रतिक्रिया. जर्मनी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी कॅनडामध्ये दाखल. आज घेणार कॅनडाच्या पंतप्रधानांची भेट. देशातील समाजवादी विचारसरणीच्या भिन्न 6 पक्षांचा एकच नवा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय. पेट्रोल प्रति लिटर 80 पैशांनी तर डिझेल 1 रुपया 30 पैशांनी स्वस्त. आणि येत्या 2 दिवसात राज्यात अनेक ठिकाणी पावसाची तर काही भागात गारपीटीची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव कवठे महांकाळ आणि सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या मुंबईतल्या वांद्रे पूर्व इथल्या विधानसभा पोटनिवडणुकांचे निकाल आज घोषित झाले. राज्यात आज वांद्रे पूर्व तसंच कवठे महांकाळ विधानसभा पोटनिवडणुकीचे निकाल लक्षवेधी ठरले आहेत. शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांसाठी प्रतिष्ठेच्या ठरलेल्या वांद्रे पूर्व विधानसभा संघात शिवसेनेचे दिवंगत आमदार बाळा सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांनी काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते नारायण राणे यांचा 19,008 मतांनी पराभव केला. तृप्ती सावंत यांना 52,711 मतं मिळाली तर नारायण राणे यांना 33,703 मतं मिळाली. एमआयएम या पक्षाच्या उमेदवाराला अनामत रक्कमही वाचवता आली नाही. शिवसेनेचे आमदार बाळा सावंत यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली होती. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत ज्येष्ठ नेते आर आर पाटील यांच्या पत्नी सुमन रावसाहेब पाटील तब्बल 1,12,000 मतांनी विजयी झाले आहेत. त्यांना 1,31,236 मतं मिळाली तर त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार स्वप्नील पाटील यांना केवळ 18,273 मतं मिळाली. कोणत्याही राजकीय पक्षानं आपला उमेदवार या निवडणुकीत उभा केला नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली होती. वांद्रे विधानसभा पोटनिवडणुकीत निष्ठेचा विजय झाला असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. मी कोणाचा पराभव झाला ह्याला किंमत देत नाही. हा जो विजय मिळवलेला आहे हा विजय निष्ठेचा विजय आहे. निष्ठावान शिवसैनिकांनी, तमाम शिवसैनिकांनी आणि वांद्रे पूर्वच्या मतदारांनी शिवसेनेवरती जे प्रेम करत आलेले आहेत ते प्रेम पुन्हा एकदा दाखवलं, त्यांचा हा विजय. अगदी बेरामपाडा आणि भारतनगरमध्ये सुद्धा काही मुस्लिम समाजाने सुद्धा शिवसेनेला मतदान केलेलं आहे. याचाच अर्थ असा की जे एक वोट बँकेचं राजकारण चालतं, त्यांना भडकवण्याचं राजकारण चालतं, त्याला हे एक चांगलं उत्तर यावेळेला मुसलमानांकडनं, मुस्लिम समाजाकडनं मिळालेलं आहे. मला खात्री आहे की वांद्रे पूर्ववरती भडकलेला भगवा हा कायम भडकत राहील. वांद्रे विधानसभा पोटनिवडणुकीच्या निकालानंतर मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे बोलत होते. हे आशीर्वादाचं दान असल्याचं सांगत या विजयाबाबत उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे आभार मानले. या पोटनिवडणुकीचा निकाल म्हणजे मतपेटीच्या राजकारणाला दिलेलं चोख प्रत्युत्तर असल्याची प्रतिक्रियाही उद्धव ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केली. या पोटनिवडणुकीदरम्यान जनतेला जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करू असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. दरम्यान निवडणूक म्हटली की हार जीत ही होतच असते. वांद्र्याच्या जनतेनं विकासाला नव्हे तर भावनेला मतदान केलं आहे, त्यांनी दिलेला कौल आपण मान्य करतो अशी प्रतिक्रिया पराभूत काँग्रेस उमेदवार नारायण राणे यांनी व्यक्त केली आहे. त्यांना मतदान करणाऱ्या मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार मानले आहेत. राज्यातल्या युवकांना दर्जेदार व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी जर्मनीमधली बॉश ही कंपनी 25 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये आपल्या प्रशिक्षण सुविधा सुरू करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हॅनोवर इथून ट्विटरद्वारे ही माहिती दिली.
मुख्यमंत्र्यांनी बॉश इंडियाचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक सौमित्र भट्टाचार्य यांची हनवर इथं भेट घेतली. त्यावेळी भट्टाचार्य यांनी या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रशिक्षण सुविधा सुरू करण्याबाबत सहमती दर्शवली. एबीबी या दुसऱ्या एका जर्मन कंपनीनं देखील महाराष्ट्रात रोबोटिक्स प्रशिक्षण केंद्र उभारायची तयारी दाखवल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. इतरही विविध जर्मन कंपन्यांच्या अधिकाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली. ट्रायल कोर्टानं महिन्याभरात निर्णय घ्यावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. तसंच साध्वी प्रज्ञा, कर्नल प्रसाद पुरोहित आणि या प्रकरणातल्या इतर आरोपींबाबत जामीन याचिकेवर निर्णय देताना मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हे नियंत्रण कायद्यातल्या तरतुदींचा विचार करू नये असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगावमध्ये 29 सप्टेंबर 2008 झालेल्या स्फोटात 6 जणांचा मृत्यू झाला होता. 2G स्पेक्ट्रम घोटाळा प्रकरणी अंतिम युक्तिवादाला आज दिल्लीच्या विशेष न्यायालयात सुरुवात झाली. या वाटपाच्या धोरणासंदर्भात माजी दूरसंवाद मंत्री ए राजा तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांची दिशाभूल केली होती अशी माहिती सीबीआयनं न्यायालयाला दिली. स्वान टेलिकॉम आणि युनिटेक वायरलेस यासारख्या अपात्र कंपन्यांना स्पेक्ट्रमचं वाटप करण्यात आलं असं सीबीआयनं सांगितलं. या प्रकरणात आरोप असलेल्या कंपन्यांना फायदा करून देण्याच्या हेतूनं राजा यांनी जाणीवपूर्वक स्पेक्ट्रम वाटपाच्या अंतिम तारखेतही फेरफार केल्याचं या तपास संस्थेनं म्हटलं आहे. या प्रकरणात ए राजा, द्रमुकच्या नेत्या कणीमोळी आणि नामवंत कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची सुनावणीही सुरू आहे. जर्मनी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी कॅनडामध्ये पोहोचले असून त्यांनी कॅनडाचे गव्हर्नर जनरल डेव्हिड जॉन्सन यांची भेट घेतली. कॅनडाच्या ओटावा विमानतळावर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी पंतप्रधानांनी विमानतळावर उपस्थित असलेल्या भारतीय नागरिकांशीही संवाद साधला. कॅनडात जवळपास 12 लाख भारतीय वास्तव्य करत असून गेल्या 42 वर्षात प्रथमच भारतीय पंतप्रधान कॅनडाच्या दौऱ्यावर गेले आहेत. भारत आणि कॅनडात केवळ 6 अब्ज डॉलर इतका व्यापार असून गुंतवणूक, व्यापार आणि औद्योगिक बाबतीत भारत कॅनडाकडे उत्तम भागीदार म्हणून पाहत आहे. त्याचबरोबर पंतप्रधान राजनैतिक पातळीवरही तिथल्या नेतृत्वाशी चर्चा करतील. अणुऊर्जा, व्यापार आणि गुंतवणूक तसंच इतर मुद्द्यांबाबत ते कॅनडाचे पंतप्रधान स्टीफन हार्पर यांच्याशीही सविस्तर चर्चा करणार आहेत. मूळ जनता पार्टीतून बाहेर पडून गेली अनेक वर्ष स्वतंत्र अस्तित्वानं राजकारण करणाऱ्या 6 पक्षांनी आज पुन्हा एकदा एकत्र येऊन नवा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला. संयुक्त जनता दल, धर्मनिरपेक्ष जनता दल, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, भारतीय राष्ट्रीय लोकदल आणि समाजवादी जनता पार्टी या 6 पक्षांच्या नेत्यांची आज नवी दिल्लीत मुलायमसिंग यादव यांच्या निवासस्थानी विलीनीकरणासंदर्भात बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. नव्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी मुलायमसिंग यादव यांची निवड करण्यात आली असून पक्षाच्या संसदीय मंडळाचे अध्यक्षही तेच असतील. आजच्या बैठकीत 5 सदस्यांची समन्वय समिती बनवण्यात आली असून नव्या पक्षाचं नाव, निशाणी आणि झेंडा याबाबतचा निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात करण्यात आली असून पेट्रोल प्रतिलिटर 80 पैशांनी तर डिझेल प्रतिलिटर 1.30 रुपयांनी स्वस्त झालं आहे. नवे दर आज मध्यरात्रीपासून लागू होतील. आता मुंबईत पेट्रोलचा भाव प्रतिलिटर 66.69 रुपये इतका राहील तर डिझेलचा भाव 54.26 रुपये प्रतिलिटर इतका असणार आहे. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई दर निर्देशांकात मार्च महिन्यात घट होऊन त्यानं 2.33% विक्रमी नीचांक नोंदवला आहे. अन्नधान्य, इंधन आणि तयार वस्तूंच्या किमतीमध्ये घट झाल्यामुळे सलग 5व्या महिन्यात निर्देशांक 0 खाली नोंदवण्यात आला आहे. गेल्या वर्षी मार्चमध्ये तो 6% इतका होता. दरम्यान किरकोळ महागाई दर निर्देशांकातही मार्चमध्ये घट होऊन तो 5.17% नोंदवला गेला. गेल्या 3 महिन्यातला हा नीचांक आहे. आता आटोक्यात आलेली महागाई आणि औद्योगिक उत्पादनाची उत्साहवर्धक आकडेवारी या पार्श्वभूमीवर व्याजदरात कपात करण्यात रिझर्व्ह बँक विचार करेल अशी अपेक्षा उद्योग जगतातून व्यक्त होत आहे. एड्सच्या रुग्णांबाबत समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी ग्रामीण भागात आयोजित करण्यात आलेल्या संवेदना चित्ररथाची सांगता आज कोल्हापुरात झाली. गेल्या 23 मार्चपासून या चित्ररथानं सुमारे 800 किलोमीटर्सच्या प्रवासात 257 गावांमधून जनजागरण केलं. हस्तपत्रकं, प्रतिज्ञावाचन, पथनाट्य आणि लघुपटांच्या माध्यमातून ग्रामस्थांना एड्सच्या रोगाबाबत माहिती देण्यात आली. राज्य एड्स नियंत्रण सोसायटीचे सहसंचालक विलास देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली या चित्ररथाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सांगता समारंभाला चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे उपस्थित होते. यावेळी एड्सग्रस्त परिवार सांभाळणाऱ्या कृष्णात काशीद यांना किर्लोस्कर सामाजिक बांधिलकी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
किन्नर दिनाच्या निमित्तानं नागपूर जिल्ह्यातल्या पाचपौली ते व्हरायटी चौकापर्यंत आज किन्नरांची रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये देशभरातले किन्नर सहभागी झाले होते. गेल्या वर्षी याच दिवशी सर्वोच्च न्यायालयानं किन्नरांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून हा दिवस किन्नर दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती भारतीय किन्नर समाज सेवा समितीच्या सचिव विद्या कांबळे यांनी दिली. सर्वधर्म समभाव तसंच सर्व पक्ष आणि धर्मात वापरण्यात आलेली प्रतीकं या रॅलीत लक्षवेधी ठरली. पाचपावली ते व्हरायटी चौकापर्यंत काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये किन्नरांनी स्वच्छता अभियानही राबवलं. अमेरिकेच्या नासा या अंतराळ संशोधन संस्थेनं प्लूटो या ग्रहाची काही नवी छायाचित्र प्रसिद्ध केली आहेत. न्यू होरायझन या यानानं ही छायाचित्र पाठवली आहेत. प्लूटोच्या इतक्या जवळ जाणारं न्यू होरायझन हे आतापर्यंतचं पहिलंच यान आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेलगत निर्माण झालेल्या सायरस वादळाचा प्रभाव पुढील दोन दिवस कायम राहणार असून त्यामुळे तळ कोकणात पावसाची शक्यता आहे, तर मध्य महाराष्ट्रातल्या सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात सर्वत्र गारपीटीची शक्यता असल्याची माहिती मुंबईच्या प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालिका शुभांगी भुते यांनी दूरदर्शनला दिली आहे. विदर्भातही तुरळक ठिकाणी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान 0° सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 22, नागपूर 32-19, पुणे 35-17, औरंगाबाद 32-19, नाशिक 33-17, कोल्हापूर 34-21, रत्नागिरी 31-22, सोलापूर 36-21 आणि अमरावती कमाल 32, किमान 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा पोटनिवडणुकीत वांद्रे पूर्व मतदारसंघात शिवसेनेच्या तृप्ती सावंत यांच्याकडून नारायण राणे यांचा पराभव. सांगलीतल्या कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुमन पाटील यांचा 1 लाखाहून अधिक मताधिक्याने विजय. वांद्रे पूर्व पोटनिवडणुकीतलं यश हा निष्ठेचा विजय, उद्धव ठाकरे. जनतेने विकासापेक्षा भावनेला कौल दिला असून त्याचा स्वीकार केल्याची नारायण राणे यांची प्रतिक्रिया. जर्मनी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी कॅनडामध्ये दाखल, आज घेणार कॅनडाच्या पंतप्रधानांची भेट. देशातील समाजवादी विचारसरणीच्या भिन्न 6 पक्षांचा एकच नवा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय. पेट्रोल प्रति लिटर 80 पैशांनी तर डिझेल 1.30 रुपयांनी स्वस्त. आणि येत्या 2 दिवसात राज्यात अनेक ठिकाणी पावसाची तर काही भागात गारपीटीची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीतले जय पराजय, त्याचे राजकीय अर्थ तसंच राजकीय व्यासपीठावर दूरगामी उमटणारे पडसाद या अनुषंगानं विश्लेषण करण्यासाठी पत्रकार यदू जोशी यांना 9:30 बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.